Hello everyone, welcome in electrical engineering. In previous lecture, we have studied syllabus topic 1.9, principle of operation of a three-phase induction motor. Okay, in that syllabus topic 1.9.1, direction of rotation, we have studied 1.9.2, can the actual speed n be equal to ns? Okay, can the actual speed n be equal to synchronous speed ns. Syllabus topic 1.10, single phase induction motor, we have studied in previous video. 1.10.1, construction of single phase induction motor. Also we have seen 1.10.2 syllabus topic, double revolving field theory, in previous video. 1.10.3, split phasing principle of starting. Okay, and in the last of previous video, syllabus topic 1.10.4, types of single phase induction motors, we have just introduced the four types of single phase induction motor: split phase induction motor, capacitor start induction motor, capacitor start capacitor run induction motor, shaded pole induction motor. Okay, now in this video, in this lecture, one by one we will going to study all the single phase split type induction motors in details. Syllabus topic 1.11, split phase induction motor, resistance start induction run. Okay, split phase induction motor also called as resistance start induction run. Okay, in MSBT exam, on this type of single phase induction motor, split phase induction motor, many time question is asked. Okay, so let's see. Split phase induction motor, syllabus topic 1.11, resistance start induction run. Construction, the construction of a split phase induction motor is as shown in figure 1.11.1. This motor consists of two windings, namely the main winding and the auxiliary winding. ओके, फिगर 1.11.1 मध्ये कन्स्ट्रक्शन दाखवलेलं आहे स्प्लिट फेज इंडक्शन मोटरचे. या मोटरमध्ये समाविष्ट असते दोन प्रकारचे वाइंडिंग, टू वाइंडिंग्स, नेमली मेन वाइंडिंग अँड ऑक्झिलरी वाइंडिंग. ओके, और द स्टार्टिंग वाइंडिंग. ऑक्झिलरी वाइंडिंगलाच आपण काय म्हणतो, स्टार्टिंग वाइंडिंग. द मेन वाइंडिंग इज हायली इंडक्टिव्ह. मेन वाइंडिंग जी आहे ती हायली इंडक्टिव्ह असते, वेअर ॲज द ऑक्झिलरी वाइंडिंग इज रेझिस्टिव्ह. ओके, स्टार्टिंग वाइंडिंग ही काय आहे, रेझिस्टिव्ह आहे. मेन वाइंडिंग ही इंडक्टिव्ह आहे. ओके, या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. मेन वाइंडिंग हा हायली इंडक्टिव्ह आहे, ऑक्झिलरी वाइंडिंग हा रेझिस्टिव्ह आहे. ओके, सिंगल फेज एसी सप्लाय व्होल्टेज इथे पहा, मेन वाइंडिंग जो की तो इंडक्टिव्ह आहे, ऑक्झिलरी वाइंडिंग जो की तो रेझिस्टिव्ह आहे. ओके, सेंट्रीफ्युगल स्विच इथे दिलेला आहे, रोटर आहे. फिगर 1.11.1, स्प्लिट फेज टाइप इंडक्शन मोटर. सिलेबस टॉपिक 1.11.1, प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन, कार्य करण्याचे नियम, कार्य करण्याचे तत्वे, कोणत्या तत्वावर स्प्लिट फेज इंडक्शन मोटर ऑपरेट होतात पहा. द करंट फ्लोईंग थ्रू द मेन वाइंडिंग I1 लॅग्स बिहाइंड V बाय 90 डिग्री. ओके, मेन वाइंडिंगमधून जो करंट प्रवाहित होणार आहे तो व्होल्टेज V ला लॅग करतो, मागे टाकतो 90 डिग्रीने, सिन्स द मेन वाइंडिंग इज हायली इंडक्टिव्ह. ओके, म्हणून मेन वाइंडिंग हा काय आहे, हायली इंडक्टिव्ह आहे. द करंट फ्लोईंग थ्रू द स्टार्टिंग वाइंडिंग I2 इज ऑलमोस्ट इन फेज विथ सप्लाय व्होल्टेज V. ओके, जो स्टार्टिंग वाइंडिंगमधून प्रवाहित होणारा करंट आहे तो जवळपास सेम फेजमध्ये आहे सप्लाय व्होल्टेज व्हीच्या, ॲज दिस वाइंडिंग इज रेझिस्टिव्ह, कारण की तो वाइंडिंग हा रेझिस्टिव्ह आहे. रेझिस्टिव्ह वाइंडिंगमध्ये कोणताही फेज डिफरन्स नसतो व्होल्टेज आणि करंटमध्ये. द फ्लक्सेस प्रोड्युस्ड बाय दिस करंट्स विल बी प्लेस्ड ॲट अबाउट 90 डिग्री विथ रिस्पेक्ट टू इच अदर. दोन्ही वाइंडिंगकडून जे फ्लक्सेस निर्माण होणार आहेत ते 90 अंशाच्या कोनात एकमेकांपासून दूर ठेवलेले आहेत. अँड द रिझल्टंट ऑफ दिस फ्लक्सेस विल बी अ रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. आणि जो परिणामात्मक जो फ्लक्स आहे तो कसा असणार आहे, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्डच्या स्वरूपात असणार आहे. RMF, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. ओके, फिरणारे चुंबकीय क्षेत्र. ड्यू टू द रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड
a non-zero starting torque acting in one direction will be produced. Okay, due to rotating magnetic field, चुंबकीय फिरणाऱ्या चुंबकीय क्षेत्रामुळे a non-zero starting torque. ओके, नॉन झिरो स्टार्टिंग टॉर्क म्हणजे झिरो नसलेला स्टार्टिंग टॉर्क हा ॲक्टिंग इन वन डायरेक्शन विल बी प्रोड्युस्ड, एका दिशेने तो काय होणार आहे, निर्माण होईल. द सेंट्रिफ्युगल स्विच कनेक्टेड इन सिरीज विथ द स्टार्टिंग वाइंडिंग, एक सेंट्रिफ्युगल स्विच कनेक्ट केलेला आहे सिरीजमध्ये स्टार्टिंग वाइंडिंगच्या, गेट्स ॲटोमॅटिकली ओपन सर्किटेड. ओके, तो काय होणार आहे, मग ॲटोमॅटिकली ओपन सर्किट होईल, ओपन होईल वेन द मोटर स्पीड्स रिचेस अबाउट 70% टू 80%. ओके, ज्यावेळी मोटरचा स्पीड 70% ते 80% होईल त्यावेळी सेंट्रिफ्युगल स्विच हा ऑटोमॅटिक सर्किट ओपन करेल ऑफ द सिंक्रोनस स्पीड. ओके, सिंक्रोनस स्पीडच्या 70 ते 80% मोटर ज्यावेळी फिरेल त्यावेळी सेंट्रिफ्युगल स्विच हा सर्किटला ओपन करेल. आफ्टर दॅट द मोटर रोटेट्स ओनली ऑन मेन वाइंडिंग. ओके, त्यानंतर काय होईल, सेंट्रिफ्युगल स्विच ओपन झाल्यानंतर स्टार्टिंग वाइंडिंग कट होईल, तिथे ओपन होईल. त्यानंतर काय होईल, आफ्टर दॅट द मोटर रोटेट्स ओनली ऑन दी मेन वाइंडिंग, मोटर जी आहे ती फक्त मेन वाइंडिंगवरती रन करेल. थस अंडर द रनिंग कंडिशन द ऑक्झिलरी वाइंडिंग रिमेन्स आउट ऑफ द सर्किट. ओके, म्हणून रनिंग कंडिशनमध्ये असताना ऑक्झिलरी वाइंडिंग हे आउट ऑफ द सर्किट असेल, सर्किटच्या बाहेर असेल. द डायरेक्शन ऑफ रोटेशन ऑफ स्प्लिट फेज इन मोटर कॅन बी रिव्हर्स्ड. ओके, स्प्लिट फेज मोटरची जी फिरण्याची दिशा आहे ती आपण रिव्हर्स करू शकतो बाय रिव्हर्सिंग द टर्मिनल्स ऑफ आयदर मेन वाइंडिंग. ओके, पहा इथे पहा कशा पद्धतीने आपण स्प्लिट फेज इंडक्शन मोटरची फिरण्याची दिशा चेंज करू शकतो. द डायरेक्शन ऑफ रोटेशन ऑफ स्प्लिट फेज मोटर कॅन बी रिव्हर्स्ड बाय रिव्हर्सिंग द टर्मिनल्स ऑफ आयदर मेन वाइंडिंग ऑर द स्टार्टर वाइंडिंग. ओके, मेन वाइंडिंग किंवा स्टार्टर वाइंडिंगचे टर्मिनल रिव्हर्स करून आपण स्प्लिट फेज इंडक्शन मोटरची फिरण्याची जी दिशा आहे ती आपण काय करू शकतो, बदलू शकतो, रिव्हर्स करू शकतो. द डायरेक्शन ऑफ रोटेशन चेंजेस ड्यू टू द रिव्हर्सल इन डायरेक्शन ऑफ रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. ओके, जी फिरण्याची दिशा आहे ती कधी बदलणार आहे, जर आपण मेन वाइंडिंग किंवा स्टार्टिंग वाइंडिंगचे टर्मिनल्स बदलले, रिव्हर्स केले, त्यावेळी काय होईल, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्डची दिशासुद्धा बदलेल. म्हणून रोटरची ॲक्च्युअल फिरण्याची दिशा काय होईल, चेंज होईल. सिलेबस टॉपिक 1.12 कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन रन मोटर्स. कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन रन मोटर्स या टॉपिकवरती सुद्धा MSBT परीक्षांमध्ये बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे, कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन रन मोटर्स. तर पाहू शकतो आपण फिगर 1.12.1b मध्ये कन्स्ट्रक्शन पहा. द construction of this motor is as shown in figure 1.12.1a. It shows that construction of this motor is similar to that of split phase type induction motor. Okay, कॅपॅसिटर स्टार्ट मोटरचा जो कन्स्ट्रक्शन आहे तो स्प्लिट फेज इंडक्शन मोटर सारखाच आहे. ओके, काय बदल आहे पहा, मेन वाइंडिंग आहे तसाच आहे, स्टार्टिंग वाइंडिंग आहे तसाच आहे, AC सप्लाय आहे तसाच आहे, परंतु इथे एक स्टार्टिंग वाइंडिंग आणि सेंट्रिफ्युगल स्विचच्या मध्ये सिरीजमध्ये एक कॅपॅसिटर कनेक्ट केलेला आहे. ओके, कॅपॅसिटर कनेक्ट आहे, ठीक आहे. तर पाहू शकता मेन वाइंडिंगमधून प्रवाहित होणारा करंट I1, स्टार्टिंग वाइंडिंग किंवा ऑक्झिलरी वाइंडिंगमधून प्रवाहित होणारा करंट I2, कॅपॅसिटरमधून तोच करंट प्रवाहित होईल I2 आणि सेंट्रिफ्युगल स्विच. इथे रोटर तर आहेच. ओके, फिगर 1.12.1 कॅपॅसिटर स्टार्ट मोटर. फिगर बी कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर. कॅपॅसिटरने स्टार्ट होणार, कॅपॅसिटरनेच फिरणार, कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर. ओके, आता इथे पहा सेंट्रिफ्युगल स्विच काय झालेलं आहे, क्लोज झालेलं आहे, क्लोज. ओके, तर पाहू शकतो AC सप्लाय आहे, मेन वाइंडिंग आहे, मेन वाइंडिंगमधून प्रवाहित होणारा करंट I1, स्टार्टिंग वाइंडिंग किंवा ऑक्झिलरी वाइंडिंग त्याच्यामधून प्रवाहित होणारा करंट I2. स्टार्टिंग वाइंडिंगच्या सिरीजमध्ये कोण आहे, कॅपॅसिटर C आहे. ओके, तर पहा फिगर 1.12.1b shows that the capacitor start capacitor run motor. In this type the centrifugal switch is absent. या प्रकारामध्ये सेंट्रिफ्युगल स्विच कसा आहे, ॲब्सेंट आहे. ओके, म्हणजे तिथं उपस्थित नाही आहे. द ऑक्झिलरी वाइंडिंग कनेक्टेड इन सिरीज विथ द कॅपॅसिटर ड्रॉज अ लिडिंग करंट. ओके, ऑक्झिलरी वाइंडिंग जी आहे ती कॅपॅसिटरला सिरीजमध्ये कनेक्ट केलेली आहे, जो की तो लिडिंग करंट ड्रॉ करतो, म्हणजे वरती करंट अगोदरच करंट घेतो. लिडिंग करंट ड्रॉज अ लिडिंग करंट व्हाईल द मेन वाइंडिंग कंटिन्युअस टू ड्रॉ द लॅगिंग करंट. ज्यावेळी मेन वाइंडिंग काय असणार आहे, कंटिन्युअसली करंटला मागे घेतो. ओके, इथं पहा कॅपॅसिटर आहे, स्टार्टिंग वाइंडिंगमधून तो करंट लीड करून घेतो, अगोदर घेतो. मेन वाइंडिंग काय आहे, करंट I1 हा लॅग करतो, मागे ढकलतो, करंटला मागे ओढतो. ठीक आहे. ड्यू टू धिस द फ्लक्सेस प्रोड्युस्ड अ रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. याच्यामुळे काय होणार आहे, फ्लक्सेस प्रोड्युसेस रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. ज्या चुंबकीय रेषा आहेत त्या काय होणार आहेत, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड फिरणारे चुंबकीय क्षेत्र तयार करतील.
विच रिझल्ट्स इन दी रोटेशन ऑफ दी मोटर, जो की तो रिझल्ट असेल मोटरच्या रोटेशनमध्ये. ठीक आहे. द कन्स्ट्रक्शन ऑफ कॅपॅसिटर स्टार्ट मोटर इज ॲज शोन इन फिगर 1.12.1a. द करंट I1 थ्रू द मेन वाइंडिंग will lag behind the source voltage as the main winding is inductive. Okay, the construction of capacitor start motor is as shown in figure 1.12.1a. The current I1 through the main winding will lag behind the source voltage. मेन वाइंडिंग मधून जो करंट प्रवाहित होतोय I1 तो काय आहे, लॅग आहे, मागे आहे. कोणाच्या? सोर्स व्होल्टेजच्या. ॲज द मेन वाइंडिंग इज इंडक्टिव्ह, कारण की मेन वाइंडिंग काय आहे, इंडक्टिव्ह आहे. इंडक्टिव्ह नेचरमुळे करंट हा मागे असतो व्होल्टेजच्या. ठीक आहे. But the current I2 through the auxiliary winding leads the supply voltage by some angle due to the presence of capacitor. Okay, कॅपॅसिटर उपस्थित असल्यामुळे ऑक्झिलरी वाइंडिंग मधून प्रवाहित होणारा करंट I2 हा सप्लाय व्होल्टेजच्या थोडासा पुढे आहे, लीड आहे. लीड असणे म्हणजे पुढे असणे. हेन्स द अँगल बिटवीन द फ्लक्सेस प्रोड्युस्ड बाय I1 अँड I2 विल बी लार्ज. मग जो अँगल आहे, जो कोन आहे दोन फ्लक्सेसचा करंट I1 आणि I2 मुळे निर्माण झालेला, तो कसा असणार आहे, लार्ज असणार आहे. ओके, जो फरक असणार आहे तो लार्ज असणार आहे. ठीक आहे. ड्यू टू दिस लार्ज अँगल, ओके, ह्या मोठ्या कोनामुळे ड्यू टू दिस लार्ज अँगल द स्टार्टिंग टॉर्क प्रोड्युस्ड बाय द कॅपॅसिटर स्टार्ट मोटर प्रोड्युसेस अ लार्जर स्टार्टिंग टॉर्क ॲज कम्पेअर्ड टू दॅट ऑफ produced by the split phase induction motor. Okay, due to this large angle the starting torque, सुरुवातीचा चक्राकार गती निर्माण करण्याची जी शक्ती आहे, टॉर्क, प्रोड्युस्ड बाय द कॅपॅसिटर, कॅपॅसिटर द्वारा जी प्रोड्यूस केली जाणार आहे, कॅपॅसिटर स्टार्ट मोटर प्रोड्युसेस अ लार्जर स्टार्टिंग टॉर्क. ओके, मग तो काय करेल, लार्जर स्टार्टिंग टॉर्क देईल ॲज कम्पेअर्ड टू दॅट ऑफ प्रोड्युस्ड बाय द स्प्लिट फेज इंडक्शन मोटर. स्प्लिट फेज इंडक्शन मोटरपेक्षा कॅपॅसिटर स्टार्ट मोटर हा सुरुवातीचा लार्जर टॉर्क प्रोड्यूस करून देईल. As soon as the speed reaches 75% to 80% of the maximum speed, ओके, जास्तीच्या स्पीडपेक्षा 75% ते 80% स्पीड पोहोचेल, द सेंट्रिफ्युगल स्विच इज ऑटोमॅटिकली ओपन सर्किटेड. सेंट्रिफ्युगल स्विच काय होईल, ऑटोमॅटिकली ओपन सर्किटेड होईल अँड द ऑक्झिलरी वाइंडिंग अलॉंग विथ द कॅपॅसिटर गोज आउट ऑफ द सर्किट. मग त्यावेळी काय होईल, ऑक्झिलरी वाइंडिंग जो आहे कॅपॅसिटर सोबत हा सर्किटच्या बाहेर फेकला जाईल. द इंडक्शन मोटर विल देन बी रनिंग ओनली ऑन द फ्लक्स प्रोड्युस्ड बाय द मेन वाइंडिंग. मग अशा वेळी इंडक्शन मोटर जो आहे तो फक्त आणि फक्त मेन वाइंडिंगच्या निर्माण झालेल्या फ्लक्समुळे रोटर फिरत राहील. ओके, सिलेबस टॉपिक 1.13 कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर. कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर. द कॅपॅसिटर स्टार्ट रन मोटर इज ॲज शोन इन फिगर 1.12.b. नोट दॅट देअर इज नो सेंट्रिफ्युगल स्विच. आता पहा, फिगर 1.12.1 मधील बी काय आहे, कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर आहे. ओके, सुरुवातीची फिगर 1.12.1 काय होतं, कॅपॅसिटर स्टार्ट, ओके, कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर होती. ओके, तर पहा आता इथे काय, कॅपॅसिटर स्टार्ट आणि कॅपॅसिटर रन मोटर जे आपण फिगर 1.12.1 बी मध्ये पाहिलं होतं, सेकंड डायग्राम इथे पहा या ह्याच्यामध्ये. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय आहे, सेंट्रिफ्युगल स्विच पहा, द कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर run motor is as shown in figure 1.12.1b. Note that there is no centrifugal switch, hence the capacitor will not go out of the circuit at all. ओके, तिथे सेंट्रिफ्युगल स्विचच नाही आहे म्हणून कॅपॅसिटर आहे तो सर्किटच्या बाहेर जाणार नाही आहे. हेन्स द नेम ऑफ दिस मोटर इज कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर. म्हणून या मोटरचं नाव आहे कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर. द डायरेक्शन रिव्हर्सल फॉर कॅपॅसिटर टाईप मोटर कॅन बी अचीव्ड बाय इंटरचेंजिंग द कनेक्शन्स ऑफ मेन वाइंडिंग अँड ऑक्झिलरी वाइंडिंग. ओके, अशा प्रकारच्या मोटरमध्ये मोटरची फिरण्याची जी दिशा आहे ती आपण मिळवू शकतो. अचीव करणे म्हणजे मिळवू शकतो बाय इंटरचेंजिंग द कनेक्शन्स ऑफ मेन अँड ऑक्झिलरी वाइंडिंग. मेन आणि ऑक्झिलरी वाइंडिंगच्या कनेक्शन्स इंटरचेंज करून आपण कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन अशा प्रकारच्या मोटरची फिरण्याची दिशा ही रिव्हर्स करू शकतो. दिस विल इंटरचेंज द फील्ड प्रोड्युस्ड बाय द टू वाइंडिंग. अशा केल्याने काय होईल, तो फील्ड जो प्रोड्यूस झालेला आहे दोन वाइंडिंगमुळे तो काय होईल, इंटरचेंज होईल. द इंटरचेंज्ड फेज शिफ्टेड फील्ड्स, ओके, इंटरचेंज्ड झालेला फेज शिफ्टेड फील्ड जो आहे, क्षेत्र जे आहे, विल रिव्हर्स द डायरेक्शन ऑफ द मोटर. ओके, तो मोटरची दिशा बदलेल. द मेन ॲडव्हान्टेज ऑफ दिस कॅपॅसिटर टाईप मोटर इज द हाय स्टार्टिंग टॉर्क दॅट दे कॅन प्रोड्यूस. द मेन ॲडव्हान्टेज ऑफ दिस कॅपॅसिटर टाईप मोटर्स इज द हाय स्टार्टिंग टॉर्क दॅट दे कॅन प्रोड्यूस. ओके,
पहा मेन ॲडव्हान्टेज काय आहे कॅपॅसिटर टाईप मोटरचा इज दी हाय स्टार्टिंग टॉर्क. अतिशय जास्त चक्राकार गती निर्माण करणारी शक्ती तो निर्माण करतो बाय द प्रोड्यूस they can produce. Okay, the starting torque can be as high 300 to 400% of the full load torque. Okay, full load torque च्या 300 ते 400% इतका जास्त असतो. ठीक आहे. The machine that generates an alternating EMF are called synchronous generators. Okay, the machine that generates an alternating EMF are called synchronous generators of AC generators or AC generators. It is also called as an alternator. An alternator can be operated as motor called as synchronous motor. Both these machines, that is the alternator and synchronous motor, work at a specific constant speed. Hence, they are called synchronous machines. Syllabus topic 1.14.1 Alternator synchronous motor winding. Alternator synchronous motor windings. There are two windings of an alternator, field winding, armature winding. Okay, सिंक्रोनस मोटरमध्ये दोन प्रकारचे वाइंडिंग येतात, फील्ड वाइंडिंग आणि आर्मेचर वाइंडिंग. द फील्ड वाइंडिंग इज प्लेस्ड ऑन दी रोटर, दॅट इज इट इज अ रोटरी वाइंडिंग, व्हेअर ॲज आर्मेचर इज प्लेस्ड इन द स्टेटर, दॅट इज आर्मेचर इज अ फिक्स्ड वाइंडिंग. इथे काय संबोधायला चालू आहे पहा आपण. सिलेबस टॉपिक 1.14.1 अल्टरनेटर. अल्टरनेटर म्हणजेच काय, जनरेटर. ओके, जनरेटर म्हणजेच काय, AC निर्माण करणारी मशीन, AC व्होल्टेज निर्माण करणारी मशीन अल्टरनेटर. त्यालाच आपण सिंक्रोनस मोटर असे सुद्धा म्हणतो. ओके, तर पहा सिंक्रोनस मोटर किंवा अल्टरनेटरमध्ये दोन प्रकारचे वाइंडिंग असतात, फील्ड वाइंडिंग आणि आर्मेचर वाइंडिंग. आता पहा हे फील्ड वाइंडिंग आणि आर्मेचर वाइंडिंग कुठे कुठे असतात. द फील्ड वाइंडिंग इज प्लेस्ड ऑन दी रोटर. रोटरवरती फील्ड वाइंडिंग बसवलेले असते, दॅट इज इट इज अ रोटरी वाइंडिंग. ओके, रोटरी म्हणजे फिरणारी वाइंडिंग आहे. वेअर ॲज आर्मेचर इज प्लेस्ड, आता याच्या विरुद्ध आर्मेचर इज प्लेस्ड ऑन दी स्टेटर. स्टेटरवरती आर्मेचर वाइंडिंग प्लेस केलेली असते, दॅट इज आर्मेचर इज अ फिक्स्ड वाइंडिंग. आर्मेचर काय आता झाला, इथे फिक्स्ड वाइंडिंग झाला. दस स्टेटर आर्मेचर रोटर फील्ड. इथे पहा स्टेटर जो आहे तो आर्मेचर असेल, रोटर जो आहे तो फील्ड असेल अल्टरनेटरमध्ये. ओके, अल्टरनेटरमध्ये. ठीक आहे. सिलेबस टॉपिक 1.14.2 कन्स्ट्रक्शन ऑफ ॲन अल्टरनेटर सिंक्रोनस मोटर. आता अल्टरनेटर किंवा सिंक्रोनस मोटरचं कन्स्ट्रक्शन कशी आहे, बांधणी कशी आहे पहा. ॲन अल्टरनेटर इज अ सिंक्रोनस टाईप मशीन. अल्टरनेटर काय आहे, सिंक्रोनस टाईप मशीन आहे. सिंक्रोनस म्हणजे जुळवून घेणारा, सिंक्रोनस. ओके, सिंक्रोनस मोटर जुळवून घेणारा. ठीक आहे. इन दिस टाईप ऑफ मशीन field windings are placed on the rotor and the armature winding is wound and placed in the stator slot of the suitable shape. लक्षात येते का पहा. इन दिस टाईप अशा प्रकारच्या मशीन्समध्ये फील्ड वाइंडिंग्स आर प्लेस्ड. फील्ड वाइंडिंग जी आहे ही प्लेस केलेली असते, ठेवलेली असते ऑन दी रोटर, रोटरवरती ठेवलेली असते. अँड द आर्मेचर वाइंडिंग इज वाउंड अँड प्लेस्ड इन दी स्टेटर. स्टेटर म्हणजे स्थिर, रोटर म्हणजे फिरणारा, रोटर म्हणजे फिरणारा. फिरणाऱ्या रोटरवरती फील्ड वाइंडिंग असते आणि स्थिर वाइंडिंगवर, स्थिर स्लॉटमध्ये जिथं स्टेटर आहे तिथे आर्मेचर वाइंडिंग प्लेस केलेले असते ऑफ सुटेबल शेप. ओके, योग्य त्या आकारामध्ये. द फील्ड वाइंडिंग रोटर. आता इथे फील्ड वाइंडिंग म्हणजेच काय, रोटर इज कनेक्टेड टू ॲन एक्सटर्नल DC सोर्स कॉल्ड एक्सायटर. रोटर जो आहे तो एक्सटर्नल DC सोर्सला कनेक्ट असतो, त्यालाच आपण एक्सायटर म्हणतो, उत्साहित करणारा. थ्रू अ पेअर ऑफ स्लिप रिंग्स. ओके, स्लिप रिंगच्या मदतीने आपण ते कनेक्शन करतो. ॲज शोन इन फिगर सिम्प्लिफाईड कन्स्ट्रक्शन डायग्राम ऑफ फिगर 1.14.1. द आर्मेचर वाइंडिंग इज अ 3-phase वाइंडिंग प्लेस्ड ऑन द स्टेटर अँड द इंड्युस्ड व्होल्टेज इन दिस वाइंडिंग. आर्मेचर वाइंडिंग कोण आहे, ज्यालाच आपण स्टेटरमध्ये प्लेस केलेला आहे, तो काय काम करणार आहे आता. इन दिस वाइंडिंग इज अप्लाइड, तो इंड्युस्ड व्होल्टेज EMF निर्माण करेल. इन दिस वाइंडिंग इज अप्लाइड टू द लोड. जी की वाइंडिंगचा जो सप्लाय आहे तो लोडला आपण अप्लाय करतो. दिस इज अ 3-phase AC व्होल्टेज. यालाच आपण 3-phase AC व्होल्टेज म्हणतो. द आर्मेचर वाइंडिंग प्रोड्युसेस अ रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. आर्मेचर वाइंडिंग जी की स्टेटरवरती आहे तो काय करतो, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड तयार करतो. पहा फिगर 1.14.1 कन्स्ट्रक्शन ऑफ अ सिंक्रोनस मशीन. इथे पाहू शकतो आपण प्राईम मूवर आहे, फील्ड रोटरी आहे. ओके, फील्ड वाइंडिंग हे रोटरवरती बसवलेले असते, जो की ती फिरणार आहे. आता आर्मेचर स्टेटर वाइंडिंग किंवा आर्मेचर वाइंडिंग स्टेटर स्लॉटमध्ये प्लेस केलेला असते, जो की तो स्थिर असतो. ठीक आहे. आता पहा
फील्ड वाइंडिंगला आपण बाहेर स्लिप रिंग आणि ब्रशेसच्या मदतीने काय करतो, एक्सटर्नल कनेक्शन्स करतो, DC सोर्स देतो, कारण की फील्ड वाइंडिंग उत्साहित झाली पाहिजे, एक्साइट झाली पाहिजे. ओके, अशाने काय होईल, एक्साइट झाल्यानंतर हा आर्मेचर वाइंडिंग जो आहे तो रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड तयार करेल. ओके, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड तयार केले असता त्याच्यामध्ये EMF इंड्यूस होईल. ओके, EMF इंड्यूस झालेला जो EMF आहे तो आपण स्टेटर कनेक्शनच्या बाहेरच्या कनेक्शनने आपण थ्री फेज सप्लाय मिळवतो. इथे पहा, सप्लाय मिळवतो म्हणजेच काय, जनरेटरचं काम होतं आहे. मशीन काय काम करते, जनरेटर. प्राईम मूवरने तर फील्ड फिरवायचंच आहे. फील्ड फिरवत असतानाच त्याला आपण एक्सायटेशननं बाहेरून स्लिपरिंगच्या मदतीने, ब्रशच्या मदतीने DC सोर्स द्यायचा आहे. DC सोर्स कशासाठी, तर फील्ड वाइंडिंग उत्साहित होण्यासाठी, एक्साइट होण्यासाठी. ठीक आहे, लक्षात येते का. सिंक्रोनस मोटर किंवा अल्टरनेटरचं कार्य. प्राइम मूवर इज मोटर और डिझेल जनरेटर. प्राइम मूवर जो आहे तो मोटर असेल किंवा डिझेल जनरेटर आहे असेल, विच इज मेकॅनिकली कपल्ड टू दी शाफ्ट ऑफ दी मशीन. जो की तो मेकॅनिकली कपल्ड असेल, कनेक्ट केला असेल मशीनच्या शाफ्टला. द प्राइम मूवर इज यूज्ड टू रोटेट द आर्मेचर ॲट स्पीड कॉल्ड सिंक्रोनस स्पीड. प्राइम मूवर जो आहे तो फिरवला जातो सिंक्रोनस स्पीडच्या बरोबरीने. दस रोटेटिंग फील्ड फिक्स द आर्मेचर अरेंजमेंट इज प्रिफर्ड बिकॉज इट गिव्ज सर्टन ॲडव्हान्टेजेस. म्हणून रोटेटिंग फील्ड, फिरणारं क्षेत्र, फिक्स्ड आर्मेचर अरेंजमेंट इज प्रेफर्ड, हे प्रेफर केलं जातं, याला प्राधान्य दिलं जातं, कारण की इट गिव्ज सर्टन ॲडव्हान्टेजेस, काही ठराविक ॲडव्हान्टेजेस तो देतो. डिटेल्ड कन्स्ट्रक्शन. आता पहा, डिटेल्ड कन्स्ट्रक्शन आपण पाहतोय. सिंक्रोनस मोटर किंवा अल्टरनेटरचा फिगर 1.14.2 shows the detailed construction of a three-phase alternator. The stator frame is made up of cast iron. स्टेटर फ्रेम जी आहे ती कास्ट आयर्नपासून बनलेली असते. टू सपोर्ट द स्टेटर कोरला सपोर्ट करण्यासाठी. द स्टेटर कोर हॅज स्लॉट्स ऑन इट्स इनर पेरिफेरी. स्टेटर कोर जो आहे त्याच्या आतील परिघामध्ये स्लॉट्स असतात, खाचे असतात, इन ऑर्डर टू होल्ड द स्टेटर कंडक्टर्स. ओके, स्टेटर कंडक्टर्सला पकडून ठेवण्यासाठी. द रोटर म्हणजे फिरणारा. द रोटर हॅज अल्टरनेट N and S पोल. रोटरमध्ये काय आहे, अल्टरनेट म्हणजे एकामागोमाग एक नॉर्थ आणि साऊथ पोल्स आहेत. फिक्स्ड ऑन इट्स आउटर पेरिफेरी. ओके, फिक्स्ड ऑन इट्स आउटर पेरिफेरी. नॉर्थ आणि साऊथ पोल्स त्याच्या बाह्य परिघामध्ये फिक्स्ड केलेले असतात. दिस मॅग्नेटिक पोल्स ऑफ दी रोटर आर एक्सायटेड. हे जे मॅग्नेटिक पोल्स आहेत ते एक्सायटेड केले जातात फ्रॉम एन एक्सटर्नल DC सोर्स. एक्सटर्नल DC सप्लाय वापरून. टिपिकली 125 to 600 व्होल्ट. ओके, टिपिकली म्हणजे 125 व्होल्ट ते 600 व्होल्ट इतका DC सप्लाय वापरून त्यांना एक्साइट केलं जातं. ओके, कोणाला, मॅग्नेटिक पोल्सला. ओके, मॅग्नेटिक पोल्सला. इथे पाहू शकता फिगर 1.14.2 डिटेल कन्स्ट्रक्शन ऑफ एन अल्टरनेटर. हा पहा, हा स्टेटर फ्रेम आहे, स्टेटरची फ्रेम आहे, योक आहे. स्टेटर कोर ज्याच्यामध्ये स्लॉट्स दिसतात आपल्याला. स्लॉट्स म्हणजे खाचे. याच्यामध्ये स्टेटर वाइंडिंग किंवा फील्ड वाइंडिंग याच्यामध्ये ठेवलेले असते. आता इथे पहा, एक्सायटर कुठे आहे, इथे आहे एक्सायटर. ब्रशेस इथे आहे. ओके, रोटर इथे आहे. हे जे राऊंड दिसतात ना ते वाइंडिंग आहेत. ओके, राऊंड दिसतात ते वाइंडिंग आहेत. हे काय आहेत, रिंग्स, एंड रिंग्स. ओके, आणि इथे पहा रोटर वाइंडिंग्स. इथे पहा रोटर वाइंडिंग्स दिलेले आहेत. रोटर वाइंडिंग्स. ओके, रोटर वाइंडिंग्स. डिटेल्ड कन्स्ट्रक्शन ऑफ एन अल्टरनेटर. ओके, when the excited rotor rotates, उत्सर्जित झालेला रोटर ज्यावेळी रोटेट होईल, इट्स मॅग्नेटिक फील्ड कट्स द स्टेशनरी स्टेटर. त्याचे जे चुंबकीय क्षेत्र आहेत ते स्टेशनरी स्टेटर आर्मेचर कंडक्टर्सला कट करतील. ओके, छेदतील. थ्री फेज AC व्होल्टेज गेट्स इंड्यूस्ड इन टू द आर्मेचर स्टेटर वाइंडिंग. अशा प्रकारे थ्री फेज AC व्होल्टेज जो आहे तो काय होईल, इंड्यूस होईल, निर्माण होईल. कोणामध्ये, आर्मेचर स्टेटर वाइंडिंगमध्ये. The frequency of this induced stator EMF depends on the number of north and south poles of the rotor that moves past an armature conductors in 1 second, and the direction of induced EMF is given by Fleming's right hand rule. Okay, frequency of this induced stator EMF. स्टेटरमध्ये जो EMF तयार होतो, EMF म्हणजेच काय, इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स जो तयार होतो, त्याची फ्रिक्वेन्सी जी आहे ती अवलंबून आहे कोणावरती, ऑन दी म्हणजे च्यावर, ऑन दी नंबर ऑफ नॉर्थ अँड साऊथ पोल्स ऑफ दी रोटर दॅट मूव्स. ओके, नंबर ऑफ नॉर्थ आणि साऊथ पोल्स. नॉर्थ आणि साऊथ पोल्सचे क्रमांक किती नंबरमध्ये ते रोटरचे
नॉर्थ आणि साऊथ पोल मूव्ज होतात. मूव्ज पास्ट अँड आर्मेचर कंडक्टर इन 1 सेकंड. एका सेकंदामध्ये नॉर्थ आणि साऊथ पोल हे किती प्रमाणात मूव्ह होतात रोटरचे. अँड द डायरेक्शन ऑफ इंड्युस्ड EMF, आणि निर्माण झालेल्या EMFची दिशा इज गिवन बाय फ्लेमिंग्स राईट हँड रूल. याच्यावरती फ्रिक्वेन्सी अवलंबून आहे स्टेटरची. सिलेबस टॉपिक 1.14.3 टेबल ऑफ पार्ट्स अँड दिअर फंक्शन. अतिशय महत्त्वाचा आहे टेबल ऑफ पार्ट्स अँड दिअर फंक्शन. अ टेबल शोईंग द डिफरंट पार्ट्स ऑफ अल्टरनेटर, सिंक्रोनस मोटर, द मटेरियल यूज्ड फॉर द फंक्शन्स ऑफ इच. ओके, पहा सिरियल नंबर 1 पार्ट स्टेटर फ्रेम. मटेरियल कास्ट आयर्न. स्टेटर फ्रेम जी आहे ती कास्ट आयर्नपासून बनलेली असते. फंक्शन पहा सपोर्ट्स द कोर, प्रोटेक्ट्स इनर पार्ट्स. सपोर्ट्स द कोर आणि प्रोटेक्ट्स इनर पार्ट्स. कोरला तो सपोर्ट करतो आणि इनर पार्ट्सचे काय करतो, प्रोटेक्शन करतो. सेकंड पार्ट आहे सिंक्रोनस मोटर किंवा अल्टरनेटरचा स्टेटर कोअर. स्टेटर फ्रेम झाला स्टेटर कोअर. स्टेटर कोअरसाठी मटेरियल सिलिकॉन स्टील. फंक्शन हाऊसेस स्टेटर वाइंडिंग. स्टेटर वाइंडिंगला तो काय करतो, पकडून ठेवतो, हाऊस करतो. ओके, की ज्याच्यामध्ये स्टेटर वाइंडिंग ठेवता येते, म्हणजेच आर्मेचर वाइंडिंग. ठीक आहे. सिरियल नंबर 3 पार्ट स्टेटर वाइंडिंग कॉपर अँड इन्सुलेटेड. स्टेटर वाइंडिंग ही कशापासून बनलेली असते, कॉपर आणि इन्सुलेटेडपासून. फंक्शन्स काय आहे, प्रोड्युसेस रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस करतात. पार्ट नंबर 4 रोटर कोअर. मटेरियल युज्ड सिलिकॉन स्टील. रोटर कोअर हे कशापासून बनलेलं असतं, सिलिकॉन स्टील. फंक्शन काय आहे, हाऊसेस रोटर वाइंडिंग. रोटर कोअर हा सिलिकॉन स्टीलपासून बनलेला असतो. लक्षात ठेवा, रोटर कोअर हा सिलिकॉन स्टीलपासून बनलेला असतो. फंक्शन काय आहे, हाऊसेस द रोटर वाइंडिंग. 5th नंबरचा पार्ट आहे रोटर वाइंडिंग. रोटर वाइंडिंग साहजिकच आहे कॉपर आणि इन्सुलेटेडपासून बनलेलं असेल. टू प्रोड्यूस रोटर करंट. रोटर करंट प्रोड्यूस करण्यासाठी. एअर गॅप. एअर गॅपला कोणतंही मटेरियल नसतं. टू प्रोव्हाइड गॅप इन रोटर अँड स्टेटर. एअर गॅपचं फंक्शन काय, प्रोव्हाइड गॅप इन रोटर अँड स्टेटर. 7th नंबरचा पार्ट आहे एअर इनलेट आउटलेट. याच्यासाठी सुद्धा कोणतंही मटेरियल नाही आहे. फॉर एअर सर्क्युलेशन. फंक्शन काय आहे, फॉर एअर सर्क्युलेशन. 8th नंबरचा पार्ट आहे कूलिंग फॅन. मटेरियल काय असेल, ॲल्युमिनियम. फंक्शन काय असेल, फॉर एअर सर्क्युलेशन. 9th नंबर स्लिप रिंग्स. मटेरियल फॉस्फर, ब्रॉन्झ ऑर कॉपर. स्लिप रिंग जे आहे ते फॉस्फर, ब्रॉन्झ ऑर कॉपर. स्लिप रिंग्स फॉस्फर ब्रॉन्झच्या पट्ट्या असतात 3 स्लिप रिंग्स. ओके. कनेक्ट्स रेजिस्टन्स टू रोटर सर्किट वाया ब्रशेस. ओके. फंक्शन काय आहे पहा स्लिप रिंगचं, कनेक्ट्स रेजिस्टन्स. बाहेर रोधक आपण कनेक्ट करू शकतो रोटर सर्किटला वाया ब्रशेस. ब्रशेसच्या मदतीने. 10th नंबरचा पार्ट आहे ब्रशेस. कार्बनपासून बनलेलं असतात. मटेरियल कार्बन आहे. फंक्शन टू प्रोव्हाइड कनेक्शन्स बिटवीन रेजिस्टन्स अँड स्लिप रिंग्स. 11th नंबरचा पार्ट आहे शाफ्ट. ओके. MS माइल्ड स्टीलने बनलेला असतो. सपोर्ट्स रोटर. ओके. रोटरला तो सपोर्ट करतो शाफ्ट. ठीक आहे. तर पहा नेक्स्ट सिलेबस टॉपिक 1.14.4 स्टेटर कन्स्ट्रक्शन. स्टेटरचं कन्स्ट्रक्शन. द स्टेटर इज अ स्टेशनरी आर्मेचर. ओके. स्टेटर काय आहे, स्टेशनरी स्थिर आर्मेचर आहे. इट कन्सिस्ट ऑफ ए कोअर अँड स्लॉट्स टू होल्ड द आर्मेचर वाइंडिंग. त्याच्यामध्ये स्लॉट्स आणि कोअर असतात आर्मेचर वाइंडिंग पकडण्यासाठी. इट इज कन्स्ट्रक्टेड युझिंग लॅमिनेशन्स. लॅमिनेशन्सपासून तो कन्स्ट्रक्ट केलेला असतो, बांधलेला असतो. इन ऑर्डर टू कीप द एडी करंट लॉसेस स्मॉल. ओके. एडी करंटचा जो लॉस आहे तो अतिशय कमी ठेवण्यासाठी त्याला लॅमिनेशनपासून बांधलेलं असतं. द कोअर इज फॅब्रिकेटेड इन अ फ्रेम विच इज मेड. कोअर हा फॅब्रिकेट केला जातो इन अ फ्रेम विच इज मेड अप ऑफ स्टील प्लेट्स. स्टील प्लेट्सपासून बनलेल्या पट्ट्यांपासून कोअर हा फॅब्रिकेट केला जातो, बनवला जातो. द कोअर हॅज स्लॉट ऑन इट्स पेरिफेरी. कोअरच्या परिघाभोवती स्लॉट्स असतात. द आर्मेचर कंडक्टर्स आर माउंटेड इन दिस स्लॉट्स. आर्मेचर कंडक्टर जे आहेत किंवा आर्मेचर वाइंडिंग जी आहे ती या स्लॉटमध्ये बसवलेली असते. द फ्रेम प्रोव्हाइड सपोर्ट टू दी कोअर. फ्रेम काय करतो, सपोर्ट देतो कोअरला. द फ्रेम डज नॉट कॅरी फ्लक्स. फ्रेम कोणताही फ्लक्स कॅरी करत नाही. होल्स आर कास्ट इन दी फ्रेम. होल्स बनवलेले असतात फ्रेम्समध्ये इन ऑर्डर टू मेंटेन व्हेंटिलेशन तिथं मेंटेन करण्यासाठी. द सेक्शन ऑफ ॲन अल्टरनेटर स्टेटर इज शोन इन फिगर 1.14.3. एक सेक्शन दाखवलेलं आहे अल्टरनेटर स्टेटरचा, इथे पाहू शकता 1.14.3. क्रॉस सेक्शन ऑफ ॲन अल्टरनेटर स्टेटर. स्लॉट विथ इन्सुलेशन यूज्ड अराउंड. हे स्लॉट्स आहेत की ज्याच्याभोवती इन्सुलेशन यूज केलेलं आहे. कॉपर कंडक्टर्स हे स्लॉटमध्ये ठेवलेले आहेत. हा टूथ आहे. ओके. आणि हा स्टेटर कोअरमध्ये काय असतात, स्लॉट्स असतात. स्लॉट हे लॅमिनेशनने केलेले आहेत. त्या स्लॉटमध्ये आपण कॉपर कंडक्टर प्लेस करतो.
सिलेबस टॉपिक 1.14.5 कन्स्ट्रक्शन ऑफ ए रोटर. आता रोटरचं कन्स्ट्रक्शन पहा. फिगर 1.14.4 शोज द कन्स्ट्रक्शन ऑफ रोटर ऑफ अन अल्टरनेटर. रोटर हा कसा असणार आहे पहा. क्रॉस सेक्शन ऑफ अन अल्टरनेटर रोटर. क्रॉस सेक्शन ऑफ अन अल्टरनेटर रोटर. इथे पाहू शकतो फील्ड कॉईल. फील्ड कॉईल इथे आहे. पोल पीस. पोल पीसच्या भोवताली फील्ड कॉईल ही बसवलेली असते. रोटरचं कन्स्ट्रक्शन आहे. स्टेशनरी आर्मेचर. इथे पहा स्टेशनरी आर्मेचर बाह्य अंतर्गत पार्ट आहे. स्टेशनर हा बाह्य अंतर्गत पार्ट आहे की ज्याच्यामध्ये आर्मेचर बसवलेले असतात. रोटर हा अंतर्गत पार्ट आहे. ओके, रोटर हा अंतर्गत पार्ट आहे की ज्याच्यामध्ये पोल असतील आणि पोलवरती फील्ड कॉईल बसवलेली असते, फील्ड वाइंडिंग बसवलेली असते. ठीक आहे. टाइप्स ऑफ रोटर. आता रोटरचे दोन प्रकार आहेत. डिपेंडिंग ऑन द कन्स्ट्रक्शन वी कॅन क्लासिफाय रोटर्स इन टू फॉलोविंग टू टाइप्स. डिपेंडिंग ऑन द कन्स्ट्रक्शन. बांधणीवरून रोटरचे दोन वर्गीकरण करता येतात खालील पद्धतीने. सलाइन पोल टाइप रोटर, सलाइन पोल टाइप रोटर, स्मूथ सिलेंड्रिकल टाइप रोटर. आता सलाइन पोल टाइप रोटर काय आहे किंवा स्मूथ सिलेंड्रिकल टाइप रोटर काय आहे ते आपण पाहूयात. सलाइन पोल ओके, सलाइंट उच्चार पहा. सलाइन पोल टाइप रोटर. फिगर 1.14.5 shows the saline pole rotor. They are also called as projected pole type rotor. सलाइन पोललाच आपण काय म्हणतो प्रोजेक्टेड म्हणजे बाहेर आणलेले प्रोजेक्टेड. ओके, पोल टाइप रोटर. इन दिस टाइप ऑफ कन्स्ट्रक्शन protruding poles, that is projecting poles. ओके, protruding poles. अजून एक तिसरं नाव आहे protruding poles, that is projecting poles. Projecting poles are attached to the cylindrical rotor. सिलेंड्रिकल रोटरला प्रोजेक्टिंग पोल्स हे अटॅच केलेले असतात. याला आपण सलाइन पोल टाइप रोटर असे म्हणतो. ॲज द पोल्स आर प्रोजेक्टिंग. ओके, पोल्स हे कसे आहेत प्रोजेक्टिंग आहेत. द एअर गॅप बिटवीन द स्टेटर अँड रोटर इज नॉन युनिफॉर्म. ओके, पहा बरोबर आहे. प्रोजेक्टिंग टाईपचं पोल्स असल्यामुळे जो स्टेटर आणि रोटरमधला एअर गॅप आहे तो नॉन युनिफॉर्म आहे. नॉन युनिफॉर्म म्हणजे एकसमान नसलेला. द पोल्स आर मेड अप ऑफ थिक स्टील लॅमिनेशन्स. पोल जे आहेत ते थिक जाड स्टीलच्या लॅमिनेशनने बनलेले असतात. अँड दे आर अटॅच्ड टू द रोटर बाय मीन्स ऑफ बोल्टिंग ॲज शोन इन फिगर 1.14.5. आणि ते रोटरला अटॅच असतात बोल्टिंगच्या स्वरूपात. इथे पहा प्रोजेक्टिंग पोल्स सलाइन पोल, याला आपण म्हणतो सलाइन पोल. ठीक आहे. हा आहे शाफ्ट. बोल्टने काय केलेलं आहे अटॅच केलेलं आहे. फील्ड वाइंडिंग. इथे पहा फील्ड वाइंडिंग. पोलच्या भोवतानी जे असणार आहे ते फील्ड वाइंडिंग असणार आहे. मेकॅनिकल सपोर्ट सुद्धा इथे दिलेला आहे. फिगर 1.14.5 सलाइन पोल रोटर. ओके. The field winding is provided on the pole shoe. Field winding जे आहे ती पोल शू वरती बसवलेले असते. फॉर सच अ कन्स्ट्रक्शन इट इज पॉसिबल टू हॅव अ लार्ज नंबर ऑफ पोल्स. ओके, फॉर सच अ कन्स्ट्रक्शन अशा प्रकारच्या बांधणीमध्ये हे शक्यता आहे की लार्ज नंबर ऑफ पोल्स असतील. 16, 32 एटसेट्रा, 16, 32 एटसेट्रा. बिकॉज द पोल शूज हॅव लार्ज डायमीटर्स अँड स्मॉल ॲक्सियल लेंथ. ओके, पोल शूजला काय आहे लार्ज व्यास आहे त्याचा, लार्ज डायमीटर आहे अँड स्मॉल ॲक्सियल लेंथ, आणि त्यांची ॲक्सियल लेंथ हे स्मॉल आहे. द ओनली डिसएडवांटेज इज दॅट द साईज ऑफ रोटर इज लार्ज. एकच फक्त तोटा आहे, साईज ऑफ रोटर ही मोठी आहे, रोटरची साईज मोठी आहे. द मेकॅनिकल स्ट्रेंथ ऑफ सलाइन पोल रोटर इज लेस. मेकॅनिकल ताकद जी आहे सलाइन पोलची ही कशी असते कमी असते. बिकॉज द पोल्स आर एक्सटर्नली जॉईंट टू रोटर. ओके, पोल जे आहेत ते बाहेरून जॉईंट केलेले असतात रोटरला. हेन्स इट इज प्रिपेअर्ड फॉर लो स्पीड अल्टरनेटर्स. ओके, म्हणून हे कमी स्पीडच्या अल्टरनेटरमध्ये वापरतात, प्रिफेअर्ड केले जातात, यांना प्राधान्य दिले जातं. विच रेंजेस फ्रॉम 125 to 500 RPM. 125 ते 500 RPM इतक्याच अल्टरनेटरमध्ये, लो अल्टरनेटरमध्ये यांना प्रिफेअर केलं जातं. द प्राईम मूव्हर्स दॅट ड्राईव्स सच रोटर्स आर वॉटर टर्बाईन अँड IC इंजिन्स. ओके, मग याच्यासाठी प्राईम मूव्हर कोणता असतात वॉटर टर्बाईन किंवा IC इंजिन्स, जे की ते 125 ते 500 RPM मध्ये फिरतील इतकेच. सेकंड पहा स्मूथ सिलेंड्रिकल टाइप रोटर. सेकंड प्रकार आहे सिंक्रोनस मोटरचा किंवा अल्टरनेटरचा स्मूथ सिलेंड्रिकल टाइप रोटर. नॉन सलाइन पोल टाइप रोटर. दे आर ऑल्सो कॉल्ड ॲज नॉन सलाइन टाइप रोटर और नॉन प्रोजेक्टेड पोल टाइप रोटर. फिगर 1.14.6 shows smooth cylindrical rotor. In such a type of construction the rotor is kept unslotted. रोटर हा अनस्लॉटेड केलेला असतो. These slots carry the field winding. ह्या स्लॉट्समध्ये फील्ड वाइंडिंग कॅरी केली जाते. अँड द अनस्लॉटेड पार्ट्स
वूड ॲक्ट्स ॲज पोल आणि जो अनस्लॉटेड पार्ट आहे तो पोल म्हणून काम करतो. द एअर गॅप बिटवीन द स्टेटर अँड द रोटर इज युनिफॉर्म. आता पहा याच्यामध्ये एअर गॅप जो आहे तो कसा आहे, समान आहे. द रोटर कन्सिस्ट ऑफ ए स्मूथ सॉलिड स्टील सिलेंड्रिकल विच हॅज अ लार्ज नंबर ऑफ स्लॉट्स इन ऑर्डर टू अकोमोडेट द फील्ड वाइंडिंग. रोटर कन्सिस्ट ऑफ ए स्मूथ सॉलिड स्टील, रोटरमध्ये काय असतो, स्मूथ सॉलिड स्टील सिलेंडर असतो, विच हॅज अ लार्ज नंबर ऑफ स्लॉट, की ज्याच्यामध्ये लार्ज नंबर ऑफ स्लॉट असतात, इन ऑर्डर टू अकोमोडेट द फील्ड वाइंडिंग. अकोमोडेट म्हणजे तिथे ठेवण्यासाठी, फील्ड वाइंडिंगला ठेवण्यासाठी. दिस पोल्स इन दिस टाईप ऑफ मोटर आर नॉट प्रोजेक्टिंग आउट अँड सरफेस ऑफ द रोटर इज स्मूथ. अशा प्रकारचे जे पोल्स आहेत, द पोल्स इन दिस टाईप ऑफ रोटर, अशा प्रकारच्या पोलच्या रोटर असतात, काय असतात, आर नॉट प्रोजेक्टिंग असतात, नॉट प्रोजेक्टिंग आउट अँड सरफेस ऑफ रोटर इज स्मूथ. आणि जे अशा प्रकारच्या रोटरचा जो सरफेस आहे, जो भाग आहे, तो काय असतो, स्मूथ असतो. द मेकॅनिकल स्ट्रेंथ ऑफ सच पोल इज हाय. मेकॅनिकल ताकद जी असते अशा पोलची ती हाय असते, जास्त असते. दीज रोटर हॅव स्मॉल डायमीटर. अशा रोटरचे जो व्यास असतो तो लहान आहे. अँड लार्ज ॲक्सियल लेंथ, आणि लार्ज ॲक्सियल लेंथ आहे. नेमकं सलाइन पोल टाईप मोटरच्या विरुद्ध. इन ऑर्डर टू कीप द पेरिफेरी स्पीड विदिन लिमिट्स. ओके, परिघाचा जो गती आहे तो लिमिटमध्ये ठेवण्यासाठी. दिस रोटर्स आर मेकॅनिकली स्ट्रॉंग. अशा प्रकारचे रोटर्स हे मेकॅनिकली स्ट्रॉंग असतात. देअरफॉर वी कॅन यूज देम फॉर हाय स्पीड अल्टरनेटर्स. म्हणून आपण यांना हाय स्पीड अल्टरनेटरमध्ये सुद्धा वापरू शकतो. विच रेंजेस फ्रॉम 750 टू 3000 RPM. 750 ते 3000 RPM इतक्या गतीच्या स्पीड अल्टरनेटरसाठी आपण इथे प्रिफेअर करतो. द प्राईम मूव्हर्स दॅट ड्राइव्स सच रोटर्स आर स्टीम टर्बाईन. ओके, वाफेचे जे टर्बाईन असतात अशा प्रकारचे प्राईम मूव्हर तिथे कनेक्ट असतात, किंवा इलेक्ट्रिक मोटर्सचे टर्बाईन तिथे आपण कनेक्ट करतो. इथे पाहू शकतो स्मूथ सिलेंड्रिकल रोटर. स्मूथ सिलेंड्रिकल रोटर, नॉर्थ साऊथ पोल आहेत. ओके, स्लॉट्समध्ये फील्ड वाइंडिंग बसवलेले असते आणि काही स्लॉट्स हे रिकामे असतात. ठीक आहे, इथं पहा सिलेबस टॉपिक 1.14.6 एक्सायटेशन सिस्टम. एक्सायटेशन म्हणजे उत्सर्जित करणे, उत्साहित करणे, एक्सायटेशन. ओके, एक्सायटेशन सिस्टम कशी असते. द सिंक्रोनस मशीन दॅट इज अल्टरनेटर अँड सिंक्रोनस मोटर आर सेपरेटली एक्सायटेड मशीन. हे सेपरेटली एक्सायटेड मशीन असतात. दे रिक्वायर एक्सटर्नल DC एक्सायटेशन. त्यांना एक्सटर्नल DC एक्सायटेशन सप्लाय लागतो फॉर देअर ऑपरेशन, त्यांच्या ऑपरेशनसाठी. द फील्ड वाइंडिंग नीड्स टू बी कनेक्टेड टू DC सप्लाय. फील्ड वाइंडिंग जी आहे ती DC सप्लायला कनेक्ट केलेली असते. ऑफ द ऑर्डर 110 व्होल्ट और 220 व्होल्ट और टू प्रोड्यूस द रिक्वायर्ड फ्लक्स. आवश्यक असलेला फ्लक्स, चुंबकीय रेषा निर्माण करण्यासाठी फील्ड वाइंडिंग हे 110 ते 220 व्होल्टपर्यंत कनेक्ट केलेले असते. दिस सप्लाय, DC सप्लाय, दिस सप्लाय इज ऑब्टेन्ड फ्रॉम अ स्मॉल DC शंट जनरेटर. हा जो सप्लाय आहे तो स्मॉल DC शंट जनरेटरपासून मिळवतात. कॉल्ड ॲन एक्सायटर. इट इज माउंटेड ऑन द सेम शाफ्ट, जो की तो सेम शाफ्टवरती माउंट केलेला असतो, बसवलेला असतो, ॲज दॅट ऑफ अल्टरनेटरच्या. सिलेबस टॉपिक 1.14.7 व्हेंटिलेशन सिस्टम. आता सिंक्रोनस मोटर किंवा अल्टरनेटर्समध्ये व्हेंटिलेशन सिस्टम कशी असते. देअर आर 2 मेथड्स ऑफ व्हेंटिलेशन्स. नॅचरल व्हेंटिलेशन, क्लोज्ड सर्किट व्हेंटिलेशन. एक नॅचरल व्हेंटिलेशन असतं आणि क्लोज्ड सर्किट व्हेंटिलेशन असतं. फर्स्ट ऑफ ऑल नॅचरल व्हेंटिलेशन. इन दिस मेथड अ फॅन इज अटॅच टू वन एंड ऑफ द मशीन. एक फॅन मशीनच्या एका टोकाला अटॅच केलेला असतो. एअर इज द मीडियम. हवा हे माध्यम आहे. बाय विच व्हेंटिलेशन टेक्स प्लेस सो दॅट द हीट ऑफ मशीन पार्ट्स इज कॅरीड अवे. जी काय उष्णता आहे, हीट आहे, ती काय होते, मशीनपासून बाहेर घेतली जाते. दिस सर्क्युलेशन इज पॉसिबल विथ अँड विदाउट द व्हेंटिलेशन डक्ट. अशा प्रकारचे जे सर्क्युलेशन आहे हे शक्य आहे विथ अँड विदाउट व्हेंटिलेटिंग डक्ट्स. व्हेंटिलेटिंग डक्टच्या मदतीने किंवा त्यांच्या मदतीने. ओके, हे पॉसिबल आहे सर्क्युलेशन. ओके, तर पहा क्लोज्ड सर्किट व्हेंटिलेशन. आता क्लोज्ड सर्किट व्हेंटिलेशन कसं असतं. समटाइम्स द ॲटमॉस्फेरिक एअर, काही वेळा सभोवतालची जी हवा असते इज हार्मफुल, ती सुद्धा धोक्याची असते. बिकॉज इट कंटेन्स द एलिमेंट्स लाईक डस्ट, मॉइश्चर, ॲसिडिक फ्युम्स एट्सेट्रा विच आर हार्मफुल फॉर द इन्सुलेशन ऑफ द
वाइंडिंग. काही वेळा सभोवतालची जी हवा असते त्याच्यामध्ये डस्ट, धूळ असतात, मॉइश्चर असतात, आर्द्रता असते, ॲसिडिक फ्युम्स असतात. ओके, द्रव्य असतात, विषारी द्रव्य असतात, फ्युम्स म्हणजे धूर असतात, एटसेट्रा इत्यादी, विच आर हार्मफुल, जे की ते हार्मफुल आहेत फॉर द इन्सुलेशन ऑफ द वाइंडिंगच्या इन्सुलेशनला. इन केस ऑफ लार्ज कॅपॅसिटी मशीन क्लोजर सर्किट इज प्रिफर्ड. ओके, लार्ज कॅपॅसिटीच्या मशीनला क्लोजर सर्किट प्रिफेअर केलं जातं फॉर व्हेंटिलेशनसाठी. द मीडियम युज्ड फॉर व्हेंटिलेशन इज हायड्रोजन. ओके, त्याच्यासाठी जो माध्यम आहे हायड्रोजन यूज करतात. हायड्रोजन इज सर्क्युलेटेड विथ द हेल्प ऑफ वॉटर. हायड्रोजन हे सर्क्युलेट केलं जातं वॉटरच्या मदतीने. वॉटर कूल्ड हीट एक्सचेंजर्स. मॉडर्न alternators prefer to use closed circuit ventilation with the help of hydrogen as the ventilating medium. सिलेबस टॉपिक 1.14.8 स्लिप रिंग अँड ब्रश असेंब्ली. आता सिंक्रोनस मोटरमध्ये स्लिप रिंग आणि ब्रशची असेंब्ली कशी केलेली असते? इन 3 फेज अल्टरनेटर्स द आर्मेचर रोटर कन्सिस्ट ऑफ ए 3 फेज वाइंडिंग अँड एन AC EMF गेट्स इंड्युस्ड इन दिस वाइंडिंग. ओके, आर्मेचर रोटर कन्सिस्ट, रोटरमध्ये काय असतो? 3 फेज वाइंडिंग असते अँड एन AC EMF गेट्स इंड्युस्ड. त्याच्यामध्ये AC EMF इंड्यूस होत असते इन दिस वाइंडिंग्स. These windings are connected in either star or delta connection. हे वाइंडिंग आहे ते स्टार किंवा डेल्टा कनेक्शनने कनेक्टेड असतात. द 3 फेज सप्लाय इज कनेक्टेड अक्रॉस दिस वाइंडिंग. 3 फेज सप्लाय आपण इथे कनेक्ट करतो या वाइंडिंगच्या भोवताली. एक्सटर्नल लोड कॅन नॉट बी कनेक्टेड डायरेक्टली टू दिस वाइंडिंग. एक्सटर्नल लोड जो आहे तो अशा प्रकारच्या वाइंडिंगला डायरेक्टली कनेक्ट करता येत नाही बिकॉज दे आर कंटिन्युअसली रोटेटिंग, कारण की ते सातत्याने फिरत असतात. Therefore, slip rings that are made up of conducting material. Slip rings हे असे मटेरियल आहे की जे कंडक्टिंग करतात सप्लाय. आर माउंटेड ऑन दी शाफ्ट. शाफ्टवरती बसवलेले असतात. इच ऑफ द वाइंडिंग टर्मिनल जे आहेत प्रत्येक वाइंडिंग टर्मिनल इज कनेक्टेड टू ॲन इंडिव्हिज्युअल स्लिप रिंग. ओके, वैयक्तिक स्लिप रिंगला कनेक्टेड असतो परमनंटली. द ब्रशेस रेस्ट ऑन स्लिप रिंग. मग ब्रशेस कुठे असतात? स्लिप रिंगवरती असतात. अँड जस्ट मेक अ कॉन्टॅक्ट विथ द स्लिप रिंग. आणि साधारणतः स्पर्श, कॉन्टॅक्ट जो आहे तो स्लिप रिंगसोबत असतो त्यांचा. द 3 फेज सप्लाय इज ऑल्सो अवेलेबल टू द स्लिप रिंग. 3 फेज सप्लाय स्लिप रिंगवरती अवेलेबल असतो. अँड द ब्रशेस असेंब्ली, आणि ब्रशेस असेंब्लीमध्ये सुद्धा द ब्रशेस आर कनेक्टेड टू अन एक्सटर्नल टर्मिनल दॅट आर असेसिबल टू द युजर. मग ब्रशेसचे जे टर्मिनल आहेत ते कनेक्ट केलेले असतात, एक्सटर्नल टर्मिनलला कनेक्ट केलेले असतात कारण की युजरला असेसिबल होईल. ओके, वी कॅन कनेक्ट द एक्सटर्नल लोड टू धीस टर्मिनल्स. आपण एक्सटर्नल लोड जो आहे तो इथे कनेक्ट करू शकतो अशा टर्मिनलला. टर्मिनल्स दॅट आर कनेक्टेड टू द ब्रशेस, हे ब्रशेसला कनेक्टेड असतात. फिगर 1.14.7 शोज दिस अरेंजमेंट. द इंड्युस्ड EMF कॅन बी इन्सर्टेड इन टू द रोटेटिंग वाइंडिंग फ्रॉम आउटसाइड विथ द हेल्प ऑफ स्लिप रिंग्स अँड ब्रश असेंब्ली. जो निर्माण झालेला EMF आहे कॅन बी इन्सर्ट करू शकतो आपण इन टू द रोटेटिंग वाइंडिंगमध्ये फ्रॉम आउटसाइड, बाहेरून, विथ द हेल्प ऑफ स्लिप रिंगच्या मदतीने, अँड ब्रशेस असेंब्ली. ठीक आहे. द एक्सटर्नल व्होल्टेज दॅट इज अप्लाइड अक्रॉस द ब्रशेस. एक्सटर्नल व्होल्टेज हा ब्रशेसच्या अक्रॉस अप्लाय केला जातो. गेट्स अप्लाइड अक्रॉस द रोटेटिंग वाइंडिंग बिकॉज ऑफ द स्लिप रिंगच्या मदतीने एक्सटर्नल सप्लाय सुद्धा आपण याला अप्लाय करू शकतो. इथं पहा रोटर ड्रम आहे. 3 फेज आर्मेचर वाइंडिंग प्लेस्ड इन स्लॉट. ही स्लॉटमध्ये प्लेस केलेली असते, एका स्लॉटमध्ये प्लेस केलेली वाइंडिंग आहे. ओके, तर पहा प्रत्येक फेजचा जो टर्मिनल आहे तो प्रत्येक वैयक्तिक स्लिप रिंगला कनेक्ट केलेला आहे. आणि स्लिप रिंग कुठे असतात? शाफ्टवरतीच बसवलेले असतात. ब्रश असेंब्ली इथे असते. ब्रश असेंब्ली रेस्ट ऑन स्लिप रिंग्स. ब्रश असेंब्लीने आपण स्लिप रिंग्समध्ये निर्माण झालेला 3 फेज सप्लाय तो बाहेर घेऊ शकतो टू एक्सटर्नल सर्किट. Figure 1.14.7 The EMF that is induced is the effect of relative motion which is present between the armature and field. So in case of alternators it is possible to have two different arrangements as follows: rotating armature and stationary field. Rotating armature and stationary field. Rotating field and stationary armature. Okay, so in case of alternatorच्या केसमध्ये it is possible to have two different arrangements. ओके, त्याच्यामध्ये दोन वेगवेगळे अरेंजमेंट करणे पॉसिबल आहे, शक्य आहे. रोटेटिंग आर्मेचर, फिरणारा आर्मेचर, स्थिर फील्ड, ओके, स्टेशनरी फील्ड, आणि सेकंड आहे रोटेटिंग फील्ड. आता याच्यामध्ये फील्डला रोटेट करायचं आणि स्टेशनरी आर्मेचर ठेवायचं. फॉर ऑलमोस्ट ऑल द प्रॅक्टिकल अल्टरनेटर्स वी प्रिफर रोटेटिंग फील्ड टाईप कन्स्ट्रक्शन. ओके, परंतु ऑलमोस्ट ज़्यादातर काय करतात, प्रॅक्टिकल अल्टरनेटर जे आहेत
आपण प्रिफेअर करतो रोटेटिंग फील्ड टाईप ऑफ कन्स्ट्रक्शन रादर दॅन रोटेटिंग आर्मेचर. ओके, रोटेटिंग फील्ड जे आहेत म्हणजे सेकंड प्रकारचा तो यूज करतो रादर दॅन रोटेटिंग आर्मेचर प्रिपेअर करण्यापेक्षा. कन्स्ट्रक्शन ड्यू टू सर्टन ॲडव्हान्टेजेस, काही ज्याला ठराविक ॲडव्हान्टेजेस आहेत त्यामुळे. सिलेबस टॉपिक 1.15 कन्स्ट्रक्शन ऑफ 3 फेज सिंक्रोनस मोटर. आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत. कन्स्ट्रक्शन ऑफ 3 फेज सिंक्रोनस मोटर किंवा अल्टरनेटर ज्याला आपण म्हणतो, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी शिकल्या त्या एकदा रिवाइज करूयात. ओके, इथे पाहू शकतो सिलेबस टॉपिक 1.11 स्प्लिट फेज इंडक्शन मोटर. ओके, म्हणजेच सिलेबस टॉपिक 1.10.4 टाइप्स ऑफ सिंगल फेज इंडक्शन मोटरचे जे प्रकार आहेत, स्प्लिट फेज इंडक्शन मोटर, कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर, कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर आणि शेडेड पोल इंडक्शन मोटर आपण डिटेलमध्ये पाहिलं आहे. ओके, तर पहा त्याच्यामध्ये प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन असेल, कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन रन मोटर असेल तो पाहिला, कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर पाहिला. अल्टरनेटर इथे सुरू झाला आहे. अल्टरनेटर म्हणजे सिंक्रोनस मोटर. अल्टरनेटर म्हणजे जनरेटर्स. त्याच्यामध्ये दोन प्रकारचे वाइंडिंग असतात, फील्ड वाइंडिंग, आर्मेचर वाइंडिंग. कन्स्ट्रक्शन ऑफ अल्टरनेटर सिंक्रोनस मोटर आपण पाहिली. ओके, त्याचबरोबर डिटेल कन्स्ट्रक्शन पाहिलं. त्याचबरोबर इथे सिलेबस टॉपिक 1.14.3 टेबल ऑफ पार्ट्स अँड देअर फंक्शन. सिंक्रोनस मोटरचे किंवा अल्टरनेटरचे जे पार्ट्स आहेत त्यांचे मटेरियल्स आणि त्यांचं जे फंक्शन आहे ते आपण पाहिलं. सिलेबस टॉपिक 1.14.4 स्टेटर कन्स्ट्रक्शन. सिलेबस टॉपिक 1.14.5 कन्स्ट्रक्शन ऑफ अ रोटर. टाइप्स ऑफ रोटर. रोटरमध्ये पुन्हा दोन प्रकार आहेत, सलाइन पोल आणि स्मूथ सिलेंड्रिकल टाईप. यानुसार सिंक्रोनस मोटरचे किंवा अल्टरनेटरचे दोन प्रकार पडतात, सलाइन पोल टाईप रोटर, स्मूथ सिलेंड्रिकल टाईप रोटर. ओके, इथे पाहू शकतो आपण. सिलेबस टॉपिक 1.14.6 एक्सायटेशन सिस्टम म्हणजे काय. ओके, ते सुद्धा पाहिलं. एक्सायटेशन सिस्टमसाठी 110 व्होल्ट किंवा 220 व्होल्ट DC सप्लाय हा आपण फील्डला देतो. सिलेबस टॉपिक 1.14.7 व्हेंटिलेशन सिस्टम. ओके, व्हेंटिलेशन सिस्टममध्ये दोन प्रकार आहेत, नॅचरल व्हेंटिलेशन, क्लोज्ड सर्किट व्हेंटिलेशन. नॅचरल व्हेंटिलेशन हे स्मॉल RPMच्या मोटरमध्ये यूज करतात. क्लोज्ड सर्किट व्हेंटिलेशन जे आहे ते मोठ्या अल्टरनेटर्समध्ये यूज करतात. सिलेबस टॉपिक 1.14.8 स्लिप रिंग अँड ब्रश असेंब्ली. सिंक्रोनस मोटरमध्ये स्लिप रिंग आणि ब्रशेसची अरेंजमेंट कशी केलेली असते. ओके, ते पाहिलं आपण. त्यानंतर इन केस ऑफ अल्टरनेटरच्या मदतीने इट इज पॉसिबल टू हॅव टू डिफरंट अरेंजमेंट्स, रोटेटिंग आर्मेचर अँड स्टेशनरी आर्मेचर. आपण सामान्यतः रोटेटिंग फील्ड अँड स्टेशनरी आर्मेचर अशा प्रकारच्या अल्टरनेटरलाच प्रिफेअर करतो प्रॅक्टिकली. सिलेबस टॉपिक 1.15 कन्स्ट्रक्शन ऑफ 3 फेज सिंक्रोनस मोटर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओसाठी पाहत राहा SRG टेक्निकल किंवा इलेक्ट्रिकल इंजिनियर यूट्यूब चॅनल. अँड थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.